नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण क्लायमॅटॉलॉजी पाहतोय आणि क्लायमॅटॉलॉजीमध्ये आपण नॅचरल रिजन्स ऑफ द वर्ल्ड हा टॉपिक पाहतोय आणि ह्या टॉपिकसाठी आपण जे बुक रेफर करतोय ते सर्टिफिकेट ऑफ फिजिकल जिओग्राफी बाय गो चिन लिऑंग. तर बरेच विद्यार्थी रेफरन्स बुक्स विचारतात, तर दर व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेलं आहे जो रेफरन्स बुक आहे ते, किंवा मग त्या PDF पण टेलिग्राम चॅनलवर टाकलेल्या आहेत, ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर माझी थोडीशी तब्येत थोडंसं डाऊन असल्यामुळे मी 1-1 तासाचे व्हिडिओज करेन. 1 तासामध्ये साधारण 2 आपण क्लायमॅटिक रिजन्स वगैरे घेऊ शकतो आणि आपल्याकडे ते डिस्प्ले करताना मे बी 2 व्हिडिओ एकत्र करण्याचा किंवा 2 वेगवेगळे प्ले करण्याचाही थोडंसं प्रयत्न करता येईल. तर या अगोदर आपण इक्वेटोरियल रेन फॉरेस्ट डिटेलमध्ये पाहिलेला आहे, जिथे की 200 सेंटीमीटर पेक्षा जास्त रेनफॉल होता. मरीन आणि मान्सून क्लायमेट पाहिलं होतं, जिथं की 175 सेंटीमीटर आणि 150 सेंटीमीटर रेनफॉल होता. पूर्ण ट्रॉपिकल एरिया आपण कव्हर केलेला आहे, ज्याच्यामध्ये की हा सनलाईट भरपूर असतो असा. नंतर सुडान टाइप क्लायमेट पाहिलं होतं, जिथं 75 सेंटीमीटर रेनफॉल असतो. ऑन एन एव्हरेज सांगतो मी हे, याच्यापेक्षा कमी किंवा जास्तही असतो. आणि मग डेझर्ट्स पण पाहिले होते, की डेझर्ट्समध्ये 10 ते 15 सेंटीमीटर रेनफॉल आपण पाहिला होता. कुठले-कुठले डेझर्ट्स आहेत, त्याचे 3 रिझन्स काय आहेत, हॉट जर डेझर्ट्स असतील तर, आणि कोल्ड डेझर्ट्स असतील तर ते कुठे आहेत, त्याचे काय-काय रिझन्स आहेत, वगैरे आपण सगळ्या गोष्टी डिटेल ह्या पाहिलेल्या आहेत. आज आपण जो पाहणार आहोत आता, तर ह्या ट्रॉपिकल एरियाच्या बाहेरचा एरिया पाहतोय. म्हणजे साधारण ट्रॉपिक ऑफ कॅन्सर आणि कॅप्रिकॉर्न पासून पोल्सकडे जाताना त्या हेमिस्फिअरमध्ये साधारण 66.5 अंशापर्यंत, किंवा जर आपण ढोबळमानाने विचार केला तर साधारण हे 30 डिग्री ते 60-65 डिग्री पर्यंत नॉर्थ आणि साऊथ दोन्ही हेमिस्फिअरमध्ये असा एरिया पाहणार आहोत, ज्याला की आपण टेम्परेट किंवा समशीतोष्ण एरिया म्हणणार आहोत. आता ह्या टेम्परेटमध्ये सुद्धा आपण पाहतोय, की ह्या टेम्परेटमध्ये हा जो एरिया असणार आहे ए मार्क केलेला, हा सूर्याच्या जवळ असणार, कारण सूर्य इकडे आहे. मॅक्सिमम सूर्य ट्रॉपिक ऑफ कॅन्सर पर्यंत वगैरे येतोय. तर याच्या वरती येत नाही आता सूर्य. मग तरीही हा जो एरिया आहे, तो सूर्याच्या त्यातल्या त्यात जवळ आहे आणि बी हा जो एरिया आहे, तो त्यातल्या त्यात सूर्यापेक्षा च्या कंपॅरिझननी सूर्यापासून थोडा दूर आहे आणि म्हणून ह्या ए एरियाला आपण वार्म टेम्परेट म्हणतो. म्हणजे टेम्परेट तर आहेच आहे, पण त्यातल्या त्यात हा थोडासा वार्म आहे, गरम. आणि बी एरियाला मग आपण कूल टेम्परेट म्हणू शकतो, कारण ह्याच्यापेक्षा थोडंसं कूलर क्लायमेट्स असतील असं. तर मी मागच्याही काही लेक्चर्समध्ये बोललो होतो, की त्या रिजनच्या डिस्क्रिप्शन व्यतिरिक्त कुठल्या रिजनला अजून कुठल्या पर्यायी नावाने ओळखलं जातं, हे पण माहीत असणं गरजेचं आहे. आजचा जो आपण टॉपिक पाहणार आहोत, मेडिटेरेनियन क्लायमेट किंवा भूमध्य सागरी हवामानाचा प्रदेश. कारण हा जो भूमध्य सागर आहे इथे युरोप आणि आफ्रिकेच्या मध्ये, तो सगळ्यात मोठा एरिया आहे ह्या क्लायमेटचा आणि त्याच्यावरून त्याचं नाव पडलेलं आहे, तो भूमध्य सागर जे आहे ते. आणि यालाच मग आता काय म्हणतो आपण? आपण ऑलरेडी हा एक जे चित्रात दाखवलेला आहे आपल्या, तर एक आयडियल कॉन्टिनेंट म्हणून गृहीत धरतोय आणि मग कुठून वारे कसे वाहत आहेत एका आयडियल कॉन्टिनेंट असा जर गृहीत धरला 0 पासून 90 पर्यंत, तर कसं राहील हे अंदाजे आपण पाहतोय. त्याच्यामध्ये हा मेडिटेरियन टाइप क्लायमेट म्हणजे इथला भाग आहे आणि यालाच आता आपल्याला माहिती आहे की हा वार्म टेम्परेट आहे, वार्म टेम्परेट. कारण आपण आताच बघितलं होतं. आणि वेस्टर्न मार्जिन आहे की ईस्टर्न मार्जिन, तर वेस्टर्न मार्जिन आहे आणि म्हणूनच याला वार्म टेम्परेट वेस्टर्न मार्जिन असंही म्हणू शकतो. वेस्टर्न मार्जिन म्हणजे हा. आता वार्म टेम्परेट ईस्टर्न मार्जिन म्हणजे हा चायना टाइप येऊ शकतो आणि मधला जो आहे तो वार्म टेम्परेट कॉन्टिनेंटल येणार म्हणजे. तर हे नावं पर्यायी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
तर आज जो पाहणार आहोत आपण मग हा भूमध्यसागरी हवामानाचा प्रदेश असं याला म्हणू आपण. आणि इथला जो भूमध्यसागर आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाहतोय कंपॅरेटिव्हली की सगळ्यात जास्त एरिया कव्हर केलेला आहे. पण अदरवाईज हा सगळ्या कॉन्टिनेंटमध्ये अंटार्क्टिका सोडून हे क्लायमेट दिसून येतं. जसं की हे नॉर्थ अमेरिकेमध्ये पण तो मार्क केलेला दिसतोय किंवा साऊथ अमेरिकेमध्ये दिसतोय, आफ्रिकेमध्ये दिसतं. आफ्रिकेमध्ये खरं तर साऊथ म्हणजे सदर्न आफ्रिका पण दिसतोय आणि नॉर्थ आफ्रिकामध्ये पण आहे तो किंवा ऑस्ट्रेलियामध्ये पण आहे. आणि इनफॅक्ट जर तुम्ही हा भाग बघितला, तर हा एशियाचा भाग आहे. म्हणजे टर्की, लेबनन, सीरिया, तिथे सायप्रस वगैरे, इस्राईल. तर ह्या सगळ्या कंट्रीजमध्ये हे सिमिलर टाइप ऑफ क्लायमेट आहे. म्हणून ह्या सगळ्या क्लायमेट कंट्रीजमध्ये दिसेल. वेस्टर्न मार्जिनला जर तो एरिया साधारण 30 ते 40 डिग्री मध्ये असेल तर. साउथ असो किंवा नॉर्थ असो, नॉर्थ किंवा साउथ 30 ते 40 डिग्रीच्या मध्ये असला पाहिजे. आता हा जरी एरिया आपण पाहिला, तर साधारण हा 30 डिग्री नॉर्थ ते 40 डिग्री नॉर्थच्या दरम्यान आहे किंवा हा एरिया आता पाहिला, तर हा सुद्धा मग 30 डिग्री ते 40 डिग्री हे साउथ हेमिस्फिअरमध्ये आहे. मग हे 30 डिग्री कारण इथेच बघतोच आहे आपण. 30 डिग्री ते 40 डिग्रीच्या दरम्यान वेस्ट कोस्टला असणार आहे. ह्या वेस्ट कोस्टला, ह्या वेस्ट कोस्टला, ह्या इथल्या वेस्ट कोस्टला, इथल्या वेस्ट कोस्टला, इथे पण, इथे पण. तर 30 टू 40 डिग्रीला. आणि हा क्लायमेट जे होतं, तो होण्याचं मुख्य कारण काय होतं? तर शिफ्टिंग ऑफ विंड बेल्ट. विंड बेल्ट हे समर आणि विंटरमध्ये सूर्याच्या अपॅरंट मूव्हमेंटनुसार ते नॉर्थ किंवा साऊथला शिफ्ट होतात आणि त्याच्याबरोबरच हाय प्रेशर सेंटर पण शिफ्ट होतो. विंटरमध्ये ते हाय प्रेशर खाली आलेलं असतं, म्हणजे विषुववृत्ताकडच्या बाजूला. आणि हे जे मेडिटेरियन एरियाज जे दाखवलेले आहेत, ते सगळे ऑनशोर वेस्टर्ली विंडच्या एरियात येतात. जे की ऑलरेडी मी सांगितलेलं आहे. तुम्ही त्या विंड्स तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ पाहिलेला असेल. नसेल पाहिला तर तो पाहायला लागेल तरच ते लक्षात येईल. आणि त्याच्यामुळे मग हे फक्त विंटरमध्ये रेनफॉल होणारा हा एरिया आहे. समरमध्ये रेनफॉल नसतो. इनफॅक्ट बाकी सगळीकडे समरमध्ये रेनफॉल होतो तेही जास्त. आणि इथे समरमध्ये रेनफॉल नाही आणि विंटरमध्ये मात्र रेनफॉल आहे. इथे विंटरमध्ये रेनफॉल झाला नसता, तर हे डेझर्टच असते. आणि हे सगळे एरिया जे आहेत आता पण डेझर्टला लागून आहेत. आता इथल्या आटाकामा डेझर्टला लागून आहे. इथे नामीब आणि बोट्स्वानाच्या तो कालाहारी डेझर्टला लागून आहे. इथे वेस्ट ऑस्ट्रेलियन डेझर्टला लागून आहे. इथे सहारा डेझर्टला लागून आहे किंवा इथे अरेबियाच्या सुद्धा डेझर्टला लागून आहे. इथेही यूएसएच्या डेझर्टला लागून आहे. तर एक लक्षात घ्या, हे सगळे डेझर्टला लागूनच आहेत. आणि केवळ विंटरमध्ये पाऊस पडतो म्हणून हे डेझर्ट होता होता वाचलेले पण आहे. त्यामुळं आणि तसं का झालंय ते शिफ्टिंग ऑफ विंड बेल्ट जे आहे ते त्याचं कारण आहे. आता हे आहे कुठल्या एरियामध्ये मग ह्या भूमध्यसागरी हवामानाच्या एरियाच्या जवळ जर पाहिलं, तर आफ्रिकेमधले मोरोक्को, अल्जेरिया, ट्युनिशिया हे ह्या नॉर्थचे देश आहेत. तर तिथे हा मेडिटेरियन टाइप क्लायमेट आहे नॉर्थला. मोरोक्कोला पण आहे, अल्जेरियाला पण आणि ट्युनिशियाला पण. आणि पुढे थोडाफार लिबियाला पण. इकडे आपण जर पाहिलं एशियामध्ये, तर हा टर्कीचा एरिया किंवा इथं सीरिया, लेबनन, इस्राईल हे जे एरियाज आहेत, तर तिथं तो मेडिटेरियन क्लायमेट आहे. आणि मेडिटेरियन जेव्हा केव्हा म्हणू, सिंपल लक्षात ठेवायचं की विंटरमध्ये रेनफॉल होणार. म्हणजेच हा जर तुमचा अर्गोग्राफ असेल असं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च येते, तर आपण ऑलरेडी पाहिलंय की जून, जुलैमध्ये सगळ्यात जास्त टेम्परेचर असतात. आणि इकडे जानेवारी किंवा डिसेंबरमध्ये हे कमी टेम्परेचर आहे. याच्यावरून आपल्याला हा नॉर्थ हेमिस्फिअर मधला एरिया आहे कळू शकतं. कारण नॉर्थ हेमिस्फिअरमध्ये जून, जुलैमध्ये असतं टेम्परेचर जास्त. साऊथ हेमिस्फिअरमध्ये याच्या उलटं. तर पाऊस इथे नसणार म्हणजे जून, जुलैमध्ये.
कारण समर आहे हा, विंटरमध्ये असणार म्हणजे ह्या ठिकाणी कुठेतरी पाऊस असल्याचं दिसेल. असा ग्राफ दिसला तर ओळखायचं की हा मेडिटेरियनचा ग्राफ आहे किंवा तो उलटा असा असेल तर तो एकतर साऊथ हेमिस्फिअरला मध्ये राहील मग आणि पाऊस जो आहे तो कमी टेम्परेचर असताना असणार म्हणजे पाऊस इथे असणार कमी टेम्परेचरमध्ये म्हणजेच विंटर हा त्याचा अर्थ होतो. पुढे आपण बघणारच आहोत ते. याच्या व्यतिरिक्त स्पेनला आणि पोर्चुगलला पण म्हणजे हा आयबेरियन पेनिन्सुला ज्याला म्हणतो आपण, तिथं मेडिटेरियन टाइप क्लायमेट आहे. फ्रान्सचा साऊथ भाग जो आहे इथे मार्सेली वगैरे शहराच्या आसपास, तर तिथे मेडिटेरियन टाइप क्लायमेट आहे. किंवा इटलीचा, ग्रीसचा हा साऊथ भाग जो आहे, तर तिथे सुद्धा मेडिटेरियन टाइप म्हणजे भूमध्य सागराला लागून सगळं पूर्ण एरिया त्यांनी कव्हर केलेला आहे, असं एकंदरीत दिसतंय. USA मध्ये मग बघितलं तर सेंट्रल कॅलिफोर्निया ज्याच्यामध्ये की लॉस एंजेलिस, सॅन फ्रान्सिस्को, सॅक्रामेंटो त्याची कॅपिटल कॅलिफोर्नियाची, हे सगळे शहरं येतात. कॅलिफोर्नियातला मध्ये लॉस एंजेलिसलाच म्हणजे जवळच त्याच्या लॉस एंजेलिस शहराच्या हॉलिवूड आहे. हॉलिवूड म्हणजे तिथे मूव्हीचं शूटिंग होतं आणि मूव्हीचं शूटिंग होण्यासाठी स्काय क्लिअर लागतं. जर मूव्हीचं शूटिंग झालं आणि मध्येच रेनफॉल वगैरे सुरू झाला आणि तो स्टोरीचा पार्ट नसेल तर ते अडचण होऊ शकतं. म्हणून असे प्लेसेस खास करून शोधल्या जातात की जिथं स्काय क्लिअर आहे. म्हणून मग जास्त इथं हे मेडिटेरियन टाइप क्लायमेट कारण समर पूर्ण ड्राय असल्यामुळे ढग नसतं आणि क्लिअर स्काय असतं. शूटिंगला सोपं जातं. म्हणून मग त्या ठिकाणी शूटिंगसाठी म्हणून चूज केलेला एरिया आहे आणि तो हॉलिवूड प्रसिद्ध आहे तसा. मग डेझर्टच का नाही करत? तर मग डेझर्टमध्ये मग पाणी मिळणारच नाही. म्हणून मग निदान विंटरमध्ये असलेलं पाणी आणि ते तिथं आल्हाददायक क्लायमेट असतं. म्हणून समर्स जे एकदम ड्राय असतात, तर अशा ठिकाणी ते इंडस्ट्री डेव्हलप झालेली आहे तिथं हॉलिवूड म्हणून, जे की लॉस एंजेलिस शहरापासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर आहे. ह्याच्याबरोबर हे सेंट्रल चिली, हे चिलीचा जो एरिया आहे सॅन्टियागो, तर इथे पण हे मेडिटेरियन टाइप क्लायमेट आहे. खरं तर हे सगळ्यात बेस्ट जर कुठे डेव्हलप झालं असेल तर ते चिलीमध्ये झालेलं आहे. एकदम परफेक्टली जर एक्झाम्पल म्हटलं तर. पण तरीही नाव याचं हे भूमध्यसागरी हवामान असं म्हटलं जातं चिलियन वगैरे म्हणण्यापेक्षा कारण जास्त एरिया जास्त आहे इथे. म्हणून त्याला मेडिटेरेनियन क्लायमेट असं म्हणतात. विंटरमध्ये रेनफॉल होणाऱ्या ह्या क्लायमेटला. पश्चिमी वारे हे ऑनशोर येतात विंटरमध्ये आणि ह्याच काळामध्ये समरमध्ये म्हणजे हे बेल्ट जे आहेत हाय प्रेशरचा इथं आलेला असतो. प्रत्येक समर म्हणजे सूर्य इकडे वरती आलेला आहे आणि त्यामुळे सगळे बेल्ट जे आहेत ते नॉर्थ जातात आणि इथून हे असे ट्रेड विंड्स व्हायला लागतात ऑफशोर आणि म्हणून आता जर ह्या भागातून असे विंड्स येत असतील, तर ते पाणी घेऊन येणार नाहीत. ह्या भागातून असे विंड्स येत असतील तर. हे सिमिलरली इकडे हे असं होतं आणि त्यामुळे विंटरमध्ये मग जेव्हा हे हाय प्रेशर सेंटर विंटरमध्ये खाली जातो हाय प्रेशर. म्हणजे विंटरमध्ये सन इकडे आलेला असतो म्हणजे साऊथ हेमिस्फिअरमध्ये आणि त्यामुळे वेस्टर्ली जे विंड्स आहेत हे हाय प्रेशर टू इकडचा जो लो प्रेशर असतो ओव्हरऑल जे आपण 30 डिग्री 60 डिग्रीला बघितलेले त्यामुळं ऑनशोअर वेस्टर्ली विंड्स येतात ह्या मेडिटेरियन क्लायमेटमध्ये आणि त्याच्याबरोबर इव्हन काही सायक्लॉनिक टेम्परेट सायक्लॉनिक जे काही डिप्रेशन्स किंवा विंड्स आहेत ते पण येतात आणि म्हणून तिथे तसा विशेष प्रकारचा क्लायमेट ची निर्मिती झाली. अशा क्लायमेटमध्ये समर एकदम खूप सनी असतात म्हणजे पूर्ण सूर्यप्रकाश असतो सनमध्ये. त्याला लागूनच ब्रिटन, युरोप वगैरे आहे म्हणजे ब्रिटिश टाइप क्लायमेट असणार आहे. तर त्यांना सूर्याच्या किरणांचं खूप म्हणजे अप्रूप असतं की म्हणजे गरज वाटते कारण बॉडीला सनलाईटची गरज असते म्हणून आणि मग अशा सनलाईट असलेल्या एरियामध्ये मग खूप मोठ्या प्रमाणात टुरिस्ट येतात. समर थोडेफार एकदम हॉट राहत नाहीत. वार्म समर राहतात आणि विंटर पण खूप असं चिल्ड नसतात. तर कूल विंटर असतात आणि थोडा पाऊसही असतो तेव्हा. तर त्यामुळे इथे मॅक्सिमम प्रमाणात वर्षभर पण टुरिस्ट असल्याचं दिसतंय आणि हे मेडिटेरेनियन टाइप ऑफ क्लायमेट म्हणा, फूड म्हणा, हे जगभर त्याच्यामुळे
टुरिस्ट ह्याच्यामध्ये पण जास्त प्रसिद्ध असल्याचं दिसून येतं. मग चिलीला जसं आहे तसं साऊथ आफ्रिकेला मग सुद्धा एक केप टाउन नावाचं शहर आहे तिथे. तर तिथे आपण केप टाउनच्या कधी-कधी न्यूज ऐकतो, पाण्याची कमतरता आहे वगैरे. तर आपण समजू शकतो की समरमध्ये जर पाऊसच नसेल आणि जे काही पाणी आहे ते विंटरमध्ये असणार आणि तेही जर कमी होत चाललं, तर तिथे स्केअरसिटी राहणार, पाण्याची कमतरता. तर ते कळू शकतं आपल्याला त्याच्यावरून. हे साऊथ आफ्रिकेमधलं इथं एक शहर आहे, की जिथं विंटरमध्ये रेनफॉल होतो आणि ऑस्ट्रेलियामध्ये मग जर बघितलात तुम्ही, तर पर्थ म्हणून एक शहर आहे इथे आणि इथे 2 शहरं आहेत जवळ-जवळचे साधारण, तर अडलेड आणि मेलबर्न म्हणून. हे सगळेच ह्या ह्या वाऱ्याच्या पट्ट्यात येतात आणि म्हणून इथं विंटरमध्ये रेनफॉल होतो आणि त्यालाच आपण मेडिटेरियन टाइप क्लायमेट असंही म्हणतो. ह्याचं इम्पोर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स काय? ते इट इस कॅरेक्टराइज्ड बाय ड्राय वार्म समर. समर हे वार्म आहेत, एकदम हॉट पण नाहीत आणि हे ड्राय आहेत. समरमध्ये रेनफॉल नाहीये. तसं पाहिलं तर हे एकमेव क्लायमेट असतं. कोपननं ह्याचं क्लासिफिकेशन केलंय. कोपन नावाचे जे जर्मन सायंटिस्ट होते त्यांनी आणि ह्या क्लायमेटला कॅपिटल सी आणि एस स्मॉल अशा प्रकारचं त्याचं नॉमेनक्लेचर केलेलं आहे. ते आपल्याला वेळ मिळाला तर आपण ते कोपनचं क्लासिफिकेशन बघणार पण आहोत. विंड्स जे आहेत, वारे, दे आर ऑफशोर ड्युरिंग समर. तर समरमध्ये हे विंड्स हे अशा दिशेने वाहतात आपण पाहिलं होतं. ट्रेड विंड्स आहेत किंवा हे असे. मग ते जर जमिनीकडून समुद्राकडे येणार असतील हे वारे, तर मग पाऊस यायचा काही प्रश्नच नाही. आणि रेनफॉल इज इन विंटर बिकॉज ऑफ ऑनशोर वेस्टर्ली. मग विंटरमध्ये हे खाली जेव्हा हाय प्रेशर सेल गेला, तर असे हे सगळे वेस्टर्ली येत असतात. मग वरती पण पाऊस पडतो, त्याचबरोबर खाली पण पडतो. इथं वरती पण पडतो, त्याचबरोबर खाली. अशा पद्धतीनं वेस्टर्ली विंड्स हे ऑनशोर असतात विंटरमध्ये आणि त्याला लागूनच जो वरचा भाग असणार आहे, तिथे वर्षभरच पाऊस पडणार आहे. समरमध्ये पण आणि विंटरमध्ये, कारण हे वर्षभर वारे असणारच आहेत. इथे मात्र ऑनशोर आणि ऑफशोर विंड्स जे आहेत समर आणि विंटरमध्ये चेंज होतात. म्हणूनच ह्याला आपण मेडिटेरियन टाइप म्हटलंय. बेसिक कॉज काय जर विचारलं ह्या क्लायमेटचं, तर शिफ्टिंग ऑफ विंड बेल्ट्स. वाऱ्याचे जे बेल्ट्स आहेत किंवा ते मग हाय प्रेशर आणि लो प्रेशरचे बेल्ट्स आहेत, ते सूर्याबरोबरच ते शिफ्ट होत आहेत. तर ते मेन याचं कारण आहे. ह्याच्यावरती क्वेश्चन विचारलेला आहे. शिफ्टिंग ऑफ विंड बेल्ट हे मेन कारण आहे मेडिटेरियन क्लायमेटचं. हे इट इज बेस्ट डेव्हलप्ड इन चिली, but it has great extent around Mediterranean Sea, so it is known as मेडिटेरियन टाइप क्लायमेट. तसं पाहिलं तर चिलीमध्ये सगळ्यात बेस्ट डेव्हलप झालंय. तरीही नाव भूमध्य सागरावरून पडलं कारण जास्त एरिया तिथे कव्हर आहे. इथलं क्लायमेट जर पाहिला तर सुदिंग क्लायमेट आहे. एकदम बेस्ट वाटणारं क्लायमेट आहे. खूप सनशाईन आहे, अबंडंट सनशाईन. सनशाईन लोकांना लागतं. आता ट्रॉपिकल एरियामध्ये आपल्यासारखे जे राहतात, त्यांना सनशाईनचं एवढं कौतुक वाटत नाही, कारण ऑल टाईम आपल्याकडे सनशाईन असतं. पण जे युरोपमध्ये वगैरे नॉर्थ साइडला राहतात, त्यांना सनशाईन मिळणं बॉडीला वगैरे, तर ते गरजेचं वाटतं आणि जिथं सनशाईन खूप जास्त आहे, तर त्याचं खूप त्यांना कौतुक असतं. आणि विंटर पण माईल्ड आहेत, म्हणजे सिव्हिअर विंटर नाही आहेत. सहजच म्हणजेच मग हे मस्ती एकदमच असं टुरिस्ट सारखं, पिकनिक सारखं करण्यासाठी म्हणूनच हे सगळे एरियाज प्रसिद्ध आहेत. म्हणून पार्टीज आणि हॉटेल्स आणि टुरिस्ट सेंटर्स हे इथे मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप झालेलं दिसतंय आणि हे फूड पण आपण ऐकत असतो मेडिटेरियन टाइप फूड वगैरे हे सगळीकडे प्रसिद्ध त्यामुळेच जास्त आहे. धिस क्लायमेट एक्सपिरियन्सेस हॉट dusty winds of Sirocco, which originate in Sahara Desert. या सहारा डेझर्ट मधून खाली इकडून येणारे मेडिटेरियनकडे जाणारे जे विंड्स आहेत ते मेनली सिरोक्को नावाने आहेत. त्यांना लोकली काही ठिकाणी वेगवेगळ्या नावाने पण ओळखलं जातं. जसं की इजिप्तमध्ये त्याला खामसीन म्हटलं जातं. लिबियामध्ये त्याला जिबली म्हटलं जातं. तर हे विचारलेलं पण आहे हे खामसीन आणि सिरोक्कोची पोझिशन कुठे आहे ते. तर ते माहीत असणं गरजेचं आहे. ह्याला ना
तर हे सहारा वाळवंटाकडून इकडे जात असल्यामुळे त्याच्यामध्ये डस्ट वगैरे सहारा वाळवंटातले मिक्स होते आणि ते कित्येकदा ते डस्ट आणि इकडं भूमध्य सागर क्रॉस केल्यानंतर त्याच्यामधून मॉइश्चर पण कॅरी करतात ते वारे सिरोक्को नावाचे. एकतर ड्राय आहेत सहारा डेझर्टमधून निघताना. त्याच्यामध्ये वाळू मिश्रित आहे तसं. आणि पुढे जाऊन मॉइश्चर पण मिक्स होतं आणि पुढे जाऊन जेव्हा कोस्ट येतं युरोपचं मग इटली, ग्रीस आणि तिथं जेव्हा रेन होतं तर ते थोडंसं लालसर कलरचा रेन होतो कारण त्याच्यामध्ये ते मिक्स पण आहे ते धूळ वगैरे आणि त्याला ब्लड रेन म्हणतात मग. ब्लड रेन तसा कलर असल्यामुळे पण. मग हे ह्या वाऱ्यांमुळे होतं सिरोक्को. सिरोक्को हे लोकल विंड्स आहेत आणि ते हॉट पण विंड्स आहेत. पण याच्या बरोबरच फ्रान्समध्ये ही रोन व्हॅली म्हणून आहे ह्या ठिकाणी साधारण. तर नॉर्थकडून साऊथला त्या रोन व्हॅलीमधून येणारे मिस्ट्रल नावाचे असे एकदम थंड वारे आहेत. मग ते कधी-कधी ते खूप फास्ट पण वाहतात ते थंड वारे आणि त्याचबरोबर बोरा नावाची पण विंड्स आहेत इकडे एड्रियाटिक सीमध्ये म्हणजे इटलीच्या ह्या भागात. इथे जिथं जुना युगोस्लाव्हिया जिथं होता त्या. हा सी म्हणजे एड्रियाटिक इथला. तर बोरा इथं तुम्हाला दिसतं हे नाव. बोरा नावाचे जे वारे आहेत ते पण तसेच थंड वारे आहेत आणि त्याची पण स्पीड बऱ्याचदा म्हणजे 100 किलोमीटर पर आवर पेक्षा जास्त होते कधी-कधी. मग 100 किलोमीटर होणं म्हणजे झाडं उलमडून पडतात. तर खूप जास्त स्पीडने वाहणारे थंड वारे ते पण थंड वारे. कारण हे पण नॉर्थने येतात, ह्या नॉर्थ साइडने आणि ते मिस्ट्रल पण नॉर्थने येत होते आणि त्यामुळे हे थंड वारे आहेत हे पण लक्षात ठेवा. रेनफॉल जर बघितलात तर काही-काही ठिकाणी 50 सेंटीमीटर वगैरे आहे डेझर्टच्या साइडला. थोडं मग नॉर्थ साइडला वगैरे बघितलं ब्रिटिश टाइप क्लायमेट ज्याला म्हणू आपण. त्या साइडला बघितलं तर ते 100 सेंटीमीटर वगैरे वाढतं. कधी-कधी हे साउथ हेमिस्फिअर, नॉर्थ हेमिस्फिअरमध्ये डिफरन्सेस असतात त्या-त्या ह्याच्यानुसार, एरियानुसार आणि म्हणून थोडे डिफरन्सेस आहेत तसे. पण ऑन एन एव्हरेज आपण हे गृहीत धरू, की इथे 80 सेंटीमीटरचा रेनफॉल हा पडतो. आतापर्यंत आपण मग बघितलं होतं, की रेन फॉरेस्टमध्ये 200 सेंटीमीटर आपण गृहीत धरला होता हा पाऊस. मरीन टाइपमध्ये मग 175, मान्सून टाइपमध्ये 150, आपण सुडान टाइपमध्ये 75 सेंटीमीटर आणि डेझर्टमध्ये साधारण 10 ते 15 सेंटीमीटर. तशा पद्धतीने आता मेडिटेरियन टाइप जर म्हटलं, आपण 80 सेंटीमीटर वगैरे साधारण हे म्हणजे कोणाचे कुठल्यापेक्षा कोणाला जास्त पडेल, कमी पडेल याची कधी-कधी क्वेशन विचारलेले आहेत. डिक्रीजिंग आणि इन्क्रीजिंग ऑर्डर. तर ते ओळखता यावं म्हणून मग मी ते सांगतो तुम्हाला. पण हा असा जरी असला तरी रेनफॉल डिफर्स फ्रॉम प्लेस टू प्लेस. मग डिपेंडिंग ऑन द रिलीफ म्हणजे डोंगर काय आहे तिथे काय नाही त्याच्या नुसार पण तिथे फरक पडतो लोकल लेव्हलला किंवा मग थोडं समुद्रापासून म्हणजे आतल्या बाजूला आहे का काय वगैरे त्याचा थोडाफार फरक पडतो. पण तिथं सायक्लोन्स जे आपले टेम्परेट सायक्लोन आहे टेम्परेट, तर त्याचा इफेक्ट किती आहे बाबा? टेम्परेट सायक्लोन जर असेल, तर त्या ठिकाणी जास्त पाऊस पडेल. टेम्परेट सायक्लोन जर कमी येत असतील एखाद्या ठिकाणी, तर तिथं कमी राहील. अशा प्रकारे ते थोडासा रेंजचा फरक काय आहे, तेवढ्या रेंज. अॅन्युअल रेंज ऑफ टेम्परेचर जर बघितलात तुम्ही, तर विंटर टेम्परेचर जर बघितलं अव्हरेज तर 7 डिग्री वगैरे दिसेल तुम्हाला आणि समरचे जर अव्हरेज टेम्परेचर बघितलं तर 27 डिग्री. म्हणजे तसंही पाहिलं तर समर म्हणजे खूप हॉट नाहीत हे पण कळतंय. आणि विंटर पण एकदम चिल्ड नाहीत. 7 डिग्री अव्हरेज असणं म्हणजे खूपच नॉर्मल विंटर आहेत असं म्हणजे खूप जास्त थंड नाहीत. एकदम -30 डिग्री वगैरे असं नाही किंवा इकडे 35 डिग्री समर असं नाहीये. तर ते कम्फर्टेबल क्लायमेट असल्याचं दिसतंय. काही-काही ठिकाणी हे 20 ते 27 पण डिग्री असू शकतं समर टेम्परेचर आणि विंटर सुद्धा खाली आलं तरी 4 ते 10 दरम्यान म्हणजे प्लसमध्येच आहे, मायनसमध्ये नाही आहे. ट्रॉपिकच्या बाहेर. तर म्हणून हे कम्फर्टेबल क्लायमेट समजलं जातं. आता इथं हाल्फ द इयर इज ड्राय and hence natural vegetation is not very luxuriant.
अर्धा तर वर्ष म्हणजे समर तर मध्ये पाऊसच पडत नाही. राहतो तो विंटरमध्ये पडतो. त्यामुळे झाडं-झुडपं जे आहेत, ते खूप असं जास्त प्रमाणामध्ये झाडं-झुडपं आलेत, असं होत नाही. कारण समरमध्ये जेव्हा सूर्यप्रकाश आहे, तेव्हा पाऊस नाही आहे. आणि जेव्हा पाऊस आहे, तेव्हा सूर्यप्रकाश कमी आहे विंटरमध्ये. आणि म्हणून तिथे स्टंटेड ग्रोथ असलेले झाडं-झुडपं दिसतील म्हणजे कमी उंचीचे आणि असं थोडंसं कमी डेन्सिटीचे. मग त्यामुळं ट्रीज विथ स्मॉल ब्रॉड लीव्हज म्हणजे अशा प्रकारे जे चित्रात दिसतायत असे स्मॉल ब्रॉड लीव्हज अँड आर वाइडली स्पेस्ड अँड नॉट व्हेरी टॉल. म्हणजे इथे एक झाड आहे, दुसरा इथे एक आहे. म्हणजे थोडंसं स्पेसिंग दिसतं त्या झाडांमध्ये. एकदम गर्दी नाही आहे जसं की इक्वेटोरियल क्लायमेटमध्ये होतं किंवा इव्हन मान्सूनमध्ये होतं. तर त्यापेक्षा थोडंसं अंतर आहे. पण अगदीच असं सवाना एवढं पण नाही. सवानापेक्षा जास्त रेनफॉल होते आपण पाहतो इथं. सवानामध्ये 75 सेंटीमीटर बघितलं आहे, तर त्यापेक्षा जास्त आहे. पण अ, खूप जास्त उंच पण नाही आहेत झाडं. असं बऱ्यापैकी अ, श्रब ज्याला म्हणू आपण, बुटके झाडं अशा प्रकारे आहेत. कारण काय, इन समर सनलाईट इज देअर, बट देअर इज नो वॉटर. कारण समरमध्ये पाऊस पडत नाही. इन विंटर वॉटर इज देअर, पाऊस पडतोय म्हणून. पण सनलाईट इज व्हेरी लेस, कारण ते विंटरमध्ये सूर्यप्रकाश कमी येतो आणि म्हणून तिथं प्लांटची ग्रोथ जी आहे ती थोडं लिमिटेड राहिलेली आहे. हे दिसतं त्याच्यात. अशा प्लांट्सना जिथं पाणी वाचवून राहण्याची सवय असते. मग डेझर्टमध्ये पण असणारे, हे डेझर्टपेक्षा बेटर आहे तेवढंच. पण मग ह्याला झेरोफायटिक प्लांट्स म्हणतात. हे आपल्याला माहिती आहे, ते पाणी वाचवणारे तशा प्लांट्सला. आता व्हेजिटेशनचे कॅरेक्टरिस्टिक्स, फॉरेस्टचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, तर त्याच्यामध्ये बघा, इन मेनी एरियाज ड्यू टू मॅन्स इंटरफेरन्स इन फॉरेस्ट किंवा डिप्लिशन किंवा ओव्हरग्रेजिंग, द ओरिजिनल वुडलँड डिजनरेट इंटू स्क्रब व्हेजिटेशन. जे अदरवाईज जर त्याच्यामध्ये इंटरफेअर केलाच नसता मानवानी, तर मे बी वेगळं फॉरेस्ट राहिलं असतं. पण माणसाचं इंटरफेरन्स त्या फॉरेस्टमधला, जनावरं जास्त चारण्याची पद्धत किंवा फॉरेस्ट डिप्लिशन होणं इतरही काही कारणांमुळे, तर त्याच्यामुळे इव्हेंच्युअली सध्याचं जे व्हेजिटेशन दिसतंय, तर ते मोठे झाडं वगैरे तसं न दिसता स्क्रब व्हेजिटेशन असतं. आणि स्क्रब म्हणजे काय? तर व्हेजिटेशन कन्सिस्टिंग ऑफ स्टंटेड ट्रीज अँड बुशेस अदर प्लांट्स ग्रोइंग इन एरिड रिजन. म्हणजे जसं की थोडंसं वाळवंटात वगैरे असणारे जे प्लांट्स टाइप आहेत किंवा एकदम असे छोटे-छोटे झाडं-झुडपं, खुरटे झाडं-झुडपं, खुरटं हा शब्द आपण बऱ्याचदा यूज करतो. तर ते खुरटे झाडं-झुडपं ज्याला म्हणतो ते असतात स्क्रब. म्हणून ओरिजिनल फॉरेस्टला त्यांनी त्या स्क्रबने रिप्लेस केलेलं आहे सध्या, ह्या सगळ्या भानगडींमुळं. आणि असे जे स्क्रब व्हेजिटेशन आहे, ते वेगवेगळ्या एरियात वेगवेगळ्या नावाने ओळखलं पण जातं. यू-पी-एस-सीला वगैरे अगोदर असे क्वेशन विचारलेले आहेत. जसं की फ्रान्समध्ये ह्याला मॅकिस म्हणतात. किंवा कॅलिफोर्नियामध्ये ह्याला चॅपॅरल म्हणतात. तर हे एक इम्पोर्टंट नाव आहे त्यातल्या त्यात. एक नाव जर लक्षात ठेवायचं म्हणलं तर कॅलिफोर्नियामधलं हे चॅपॅरल नाव लक्षात ठेवा. बाकी हे मॅचिया किंवा मॅकिया म्हणता येईल याला इटलीमध्ये किंवा मॅली म्हणून ऑस्ट्रेलियामध्ये आहेत. तर हे कुठले आहेत हे प्लांट्स हे नक्की किंवा हे स्क्रब व्हेजिटेशन त्याचं रिजन्स आणि हे जोड्या-जुळवामध्ये वगैरे विचारू शकतात. तर त्या दृष्टीनं ते तयारी ठेवता येईल. त्यातल्या त्यात ते चॅपॅरल कॅलिफोर्नियाचं लक्षात ठेवायला हवं. व्हेजिटेशन जे फॉरेस्ट आहे ना, त्याचं कुठल्या-कुठल्या स्पेसीज असतात इथं जर आपण हे बघितलं, तर साधारण ह्या दिसतात. व्हेरी फ्यू स्पेसीज आर एव्हरग्रीन, फ्यू आर डेसिड्युअस आणि फ्यू अदर आर बुशेस अँड श्रब्स. त्याच्यामध्ये काय-काय प्रकार आहे बघा. एव्हरग्रीन म्हणजे सारखं ग्रीन असणारे काही आहेत स्पेसीज. दुसऱ्या काही-काही आहेत की जे पत्तझड होणाऱ्या पानझडी वृक्ष, डेसिडियस तसे पण आहेत आणि काही बाकीचे जे आहेत ते म्हणजे ते छोटे-छोटे झाडं, fruटे झाडं-झुडपं अशा प्रकारचे आहेत. ऑस्ट्रेलियामध्ये जर बघितलं तर हे युकॅलिप्टस तर ऑस्ट्रेलियामध्ये सगळ्या क्लायमॅटिक झोनमध्ये सापडतं. वेगवेगळ्या प्रकारचे युकॅलिप्टस आहेत. म्हणजे निलगिरी
आपल्याकडे पण बघतो. महाराष्ट्रात पण निलगिरी सापडतं आणि अगदी कर्नाटकमध्ये निलगिरी आपलं कर्नाटक आणि केरळ, तामिळनाडूची बाउंडरी असलेला जो निलगिरी पर्वतरांग आहे, तिथेही निलगिरी सापडतात. आणि तिथे एवढ्या मोठे-मोठे आणि उंच असतात की बस. आपल्याकडे ते छोटे पण असतात. म्हणजे अशा वेगवेगळ्या क्लायमॅटिक झोनमध्ये कदाचित हे युकॅलिप्टस सापडताना दिसतात. म्हणजे तिथे तर आहेतच ऑस्ट्रेलियामध्ये असं. पण जारा, केरी असेही प्लांट्स आहेत. हे ऑस्ट्रेलियाचे स्पेसिफिकेशन असलेले हे प्लांट्स आहेत हे मेडिटेरियन टाइप क्लायमेटमधले पण. कॅलिफोर्नियामध्ये थोडासा जास्त पण पाऊस असतो ह्या इतरांच्या कंपॅरिझनने. पण इथे रेडवूड ट्री सापडते. आपण जे इक्वेटोरियल क्लायमेटमध्ये बघितलं होतं, तर ते होतं रोजवूड. रोजवूड ते वेगळं. हे रेडवूड आहे. स्पेसिफिकली लक्षात ठेवा, की रेडवूड ट्री हे कुठल्या क्लायमेटमध्ये सापडतं असे प्रश्न विचारलेले आहेत. तर हे मेडिटेरेनियन क्लायमेटमध्ये सापडतं रेडवूड आणि हे जगातले सगळ्यात उंच झाडांपैकी एक आहे. जगातलं म्हणजे कुठल्याच दुसऱ्या ह्याच्यामध्ये एवढ्या उंच झाड सापडणार नाहीत. इक्वेटोरियल रेन फॉरेस्टमध्ये सुद्धा नाही. जेवढं रेडवूडची उंची आहे आणि त्यालाच जायंट सिक्वोया पण म्हणतात. खूप मोठा आहे म्हणून. आता नेक्स्ट मी तुम्हाला त्याचा फोटो दाखवतो हे. अमेरिकेमध्ये त्या कॅलिफोर्नियामध्ये वगैरे त्या झाडाच्या बुंध्यातून कट करून रस्ते वगैरे केलेले आहेत पूर्ण झाड कट करण्यापेक्षा आणि रस्ता पण वळवण्यापेक्षा मधूनच बोगदा करून त्यातून रस्ते जातात त्या रेडवूड मधून. तर ते मेडिटेरियन टाइप क्लायमेट मधलं प्लांट आहे. हे लक्षात ठेवा. जसं की आपण आता अ, प्रत्येकच एरियातले आपल्याला झाडं-झुडपं माहीतच झालेले आहेत आता. डेझर्टमध्ये कॅक्टस असतं. सव्हानामध्ये मग ते अकेशिया, बाओबॅब्स, बॉटल ट्री, एलिफंट ग्रास हे होते सगळे. किंवा मान्सूनमध्ये आपण बांबू बघितलं होतं, टीक बघितलं होतं, साल बघितलं होतं. बांबू हे त्यातलं युनिक होतं. नीम होतं, शिसम होतं, बाकीचे. पण मग तेच इक्वेटोरियल क्लायमेटमध्ये जर बघितलात तर एबोनी होतं, महोगनी होतं, रबर होतं त्याच्यामध्ये, रोजवूड आहे, डायवूड आहे, है ना? वेगवेगळ्या ऑर्चर्ड्स आहेत किंवा लिलांग होतं. हे सगळ्या म्हणजे आपल्याला प्लांट स्पेसिस जात आपल्याला सगळे हे कुठल्या क्लायमॅटिक झोनमध्ये कोणते असणार हे माहीत करून घेणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर जो मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती तो चार्ट दिलेला आहे. तो थोडा आता आम्ही तयारी करत असताना सगळे मिळून आम्ही ग्रुपनी वगैरे ते त्यावेळी बनवलेलं आहे. पण त्याच्यात तुम्हाला ते अजून थोडं फेअर चांगलं अक्षरात स्वतःचं बनवू शकता किंवा आहे ते झेरॉक्स पण तुम्हाला ठेवता येईल. त्याचा खूप उपयोग होणार आहे. कारण सगळे व्हेजिटेशन प्रत्येक क्लायमॅटिक झोन्समधले एकत्र दिलेले आहेत आणि दुसरेही म्हणजे ॲनिमल्स असतील, इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज असतील, तर ते एकत्र चार्टमध्ये कंपॅरेटिव्ह पद्धतीने दिले असल्यामुळे ते सहजच तुम्हाला लक्षात यायला मदत होईल. ट्रीज जर अजून बघितला तुम्ही एव्हरग्रीन ट्रीज कोणते आहेत, तर हे कॉर्क, ओक तर आता हे चित्रात दाखवल्यासारखे. हे कॉर्क किंवा ओक जे आहेत, तर हे ट्रीज आहेत ते म्हणजे एव्हरग्रीन दिसणारे ट्री असे पण आहेत. ऑलिव्ह ट्री हे तिथलं एकदम युनिक आहे. जसं मी म्हणालो, की रेडवूड ट्री हे एक युनिक आहे मेडिटेरियन टाइपचं. तर ऑलिव्ह हे पण मेडिटेरियनचं आहे आणि त्या ऑलिव्ह ट्रीपासून ते असे बीन्स पण म्हणजे ते हे मिळतात फ्रुट्स त्याचे आणि त्याच्यापासून तेल पण आणि भरपूरच अ, अजून टॉपिंग्ज म्हणून पण यूज केलेले वगैरे असतात. तर ते बघणारच आहोत आपण. पण हे रेडवूड ट्री म्हणजे बघा. आता हे मानव एवढा जर उंच दिसत असेल, तर किती मोठा आहे रेडवूड हे पण दिसतं. अजूनही तुम्ही जर सर्च केलात तर अगदी त्या बुंध्यातून रोड, रस्ते वगैरे केलेलं दिसेल रेडवूड ट्रीच्या. ते भूमध्यसागरीय हवामानामधले. ह्या मेडिटेरियन टाइपमध्ये तसं वाईल्ड लाईफ म्हणलं ना, हत्ती, घोडे, सिंह हे ते, तर असं काही इथं विशेष काही दिसत नाहीये. ह्या एरियामध्ये. पण मग इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज किंवा लोक लाईफ तिथं कसं आहे बाबा माणसांचं काय? तर ते असं आहे, की हे जे आहे, हे सिट्रस फ्रुटसाठी लिंबू वर्गीय जे फ्रुट्स आहेत, त्याच्यासाठी खूप फेमस आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली ऑरेंजेस, ऑरेंजेस हे खूप प्रसिद्ध आहेत ह्या मेडिटेरियन टाइप क्लायमेटमध्ये. किंवा ऑलिव्ह इज द मोस्ट इम्पोर्टंट फ्रूट क्रॉप आणि अदर्स आर ऑरेंजेस, त्यानंतर फिग किंवा ग्रेप्स जे द्राक्षे किंवा अंजीर किंवा ऑरेंजेसला आपण संत्री म्हणतो ते, ऑलिव्ह
हे सगळे आता हे ग्रीन ऑलिव्ह आहेत हे दाखवलेले, पण पुढे अजून काही चित्र असतीलच मी दाखवतो तुम्हाला. मग इथं सगळे फ्रुट्स येत असल्यामुळे मेडिटेरियन टाइप क्लायमेटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात ह्या जगामध्ये जसं आपण इक्वेटोरियल रेन फॉरेस्टला एवढे झाडं होते, की त्याला लंग्स ऑफ द वर्ल्ड म्हटलं होतं. तसं मेडिटेरियन टाइप क्लायमेटला एवढे फ्रुट्स वगैरे आहेत, की याला ऑर्चर्ड्स ऑफ द वर्ल्ड म्हणतात. वर्ल्ड्स ऑर्चर्ड लँड. ऑर्चर्ड किंवा बगीचा फार्मिंग इज characteristics of Mediterranean region. Hence, it is called as the world's orchard land. खूप बगीचाच असल्यासारखा, फ्रुट्सचा बगीचा असल्यासारखा मेडिटेरियन टाइप. तसं ग्रासलँड्सला आपण पाहणार आहोत, की त्याला ग्रेनरीज ऑफ द वर्ल्ड म्हणतात. धान्याचं कोठार. तशा प्रकारे फ्रुटचं कोठार कुठं आहे म्हटलं तर हे भूमध्यसागरी हवामानाचा प्रदेश असा. हे ऑलिव्हचे फ्रूट हे इनफॅक्ट आपल्या पिझ्झावर वगैरे पण ते गोल गोल टाकलेले टॉपिंग जर दिसत असतील असे, तर ते पण ऑलिव्हला कट करून ते टाकलेले वरती राहतात. किंवा ह्याचं ऑइल पण असतं, जे एडिबल ऑइल जे आपण खाण्याला यूज करू शकतो. कॉस्टली आणि हे चांगल्या प्रतीचं ऑइल म्हणून ते प्रसिद्ध आहे. आणि अशा अशा प्रकारे हे ऑलिव्हचं हे मेडिटेरियन टाइपचं वैशिष्ट्य असलेलं हे फ्रूट क्रॉप आहे. किंवा ऑरेंजेस, संत्री. इनफॅक्ट हे आता इथं प्रत्येक एरियाच्या आता एवढ्या सगळ्या कॉन्टिनेंटमध्ये हे दिसतंय क्लायमेट. प्रत्येक कॉन्टिनेंट वाईज, प्रत्येक देशावाईज हे जे काही संत्री आहेत त्यांची चव पण वेगवेगळी आहे आणि त्याची क्वालिटी, त्याची साईज वगैरे सुद्धा फरक आहे. म्हणून ह्या एरियातून येणारा एक स्पेसिफिक ऑरेंज हा तिथे प्रसिद्ध आहे आणि म्हणून जगभर हे खूप मोठ्या प्रमाणात तिथले ऑरेंजेस हे प्रसिद्ध आहेत किंवा द्राक्ष खूप प्रसिद्ध आहेत ह्या एरियात आणि म्हणूनच इनफॅक्ट द्राक्षे खाण्यासाठी कमी असं डायरेक्ट, पण वाईन मेकिंगसाठी खूप मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी यूज केले जाते आणि ह्या जगातल्या सगळ्यात मोठ्या वायनरीजचे युनिट्स हे तुम्हाला हे मेडिटेरियन टाइप क्लायमेटमध्ये दिसतील. म्हणजे वाईन पासून मद्य बनवण्याची जी गोष्ट आहे, ती हे मेडिटेरियन टाइप वाईन पासून म्हणतो मी, द्राक्षापासून वाईन बनवण्याची जी गोष्ट आहे, तर ती हे मेडिटेरियन टाइप क्लायमेटमध्ये दिसून येते. आणि अशा ऑर्चर्ड्स आहेत मोठमोठ्या प्रमाणात. सारखं हे फ्रुटच्याच बाग बगीचे आहेत तिथे मेडिटेरियनमध्ये. आणि इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी जर बघितलात तुम्ही, तर 85% ऑफ ग्रेप्स प्रोड्यूस्ड गो फॉर वाईन मेकिंग. म्हणजे 15%च ते डायरेक्टली खाल्ले जाणार. पण अदरवाईज मग 85% जे आहेत, तर ते डायरेक्ट वाईन मेकिंगसाठी. तिकडे फेस्टिव्हलच आहेत. आता फ्रान्समध्ये किंवा इतरही तिकडेच्या एरियांमध्ये. तर ते पूर्ण ग्रेप्स काढल्यानंतर फार्ममध्ये त्या एका मोठ्या टबमध्ये टाकले जातात आणि मग तो वाईन मेकिंगचा जो सीझन असतो, तो ग्रेप हार्वेस्टिंगचा, तर तो मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट केला जातो. तुम्ही पाहिला पण असणार आहे मूव्हीजमध्ये इकडे-तिकडे, की ज्याच्यामध्ये सगळे ते पूर्ण फॅमिली मेंबर्स किंवा त्यांचे वर्कर्स वगैरे मिळून तिथे डान्स करतात त्या द्राक्षांच्या टबमध्ये, द्राक्ष खाली टाकून पायाने आणि मग त्याचं ते ज्यूस काढून मग पुढे ते वाईन मेकिंगची प्रोसेस सुरू होते. तर ते डान्स करण्याची जी गोष्ट आहे ती म्हणजे ते सेलिब्रेशनचा एक प्रकार आहे आणि त्याचं सिग्निफिकन्स त्याचं दिसतं ते वाईन मेकिंग हे मेडिटेरियन टाइप क्लायमेट मधलं. आता हे तर देश जे आहेत स्पेन म्हणा, पोर्चुगल म्हणा किंवा फ्रान्स आणि इटली म्हणा, म्हणजे त्या मेडिटेरियन मधले युरोपच्या साईडला असलेले. तर त्याच्यामध्ये वाईन हे नॅशनलच ड्रिंक आहे. जसं आपल्याकडे चहा वगैरे घेतो पाहुणे आल्यावर आपण सगळ्यांच्या समोर सगळ्या सोबत. तशा प्रकारे त्यांच्याकडं सगळ्यांच्या सोबत वाईन घेण्याची प्रथा आहे येणाऱ्या जाणाऱ्यांना किंवा काय. तर म्हणजे इट्स अ नॅशनल ड्रिंक आणि प्रत्येक एरियामधून त्याचं पण क्वालिटी ठरलेली आहे. ह्या एरियामधल्या ह्या द्राक्षापासून हे बनवलं तर त्या वाईनला वेगवेगळे नाव आहेत. कारण त्याच्या टेस्टमध्ये ते डिफरन्सेस आहेत. म्हणून स्पेनमधून जी वाईन बनते त्याला शेरी म्हणतात. पोर्चुगलमधून जे बनते त्याला पोर्ट वाईन म्हणतात. फ्रान्समधून जे बनते ते शॅम्पेन म्हणतात. तेच तशाच पद्धतीने जर इंडियात आपण बनवलं किंवा दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी फ्रान्समध्ये शॅम्पेन हा एरिया आहे. तिथे बेस्ट क्वालिटी द्राक्षापासून ती बनवलेली आहे म्हणून त्याला शॅम्पेन म्हणतात. जगभर प्रसिद्ध आहे आणि कॉस्टली वाईन म्हणून प्रसिद्ध आहे. तर तशाच प्रकारे
जर जगभरात इतर ठिकाणी बनवली गेली त्या एरियातल्या द्राक्षापासून, तर त्याला स्पार्कलिंग व्हाईट म्हणतात. पण ऑब्व्हियसली टेस्टमध्ये फरक असणार. स्पार्कलिंग व्हाईट. पण कारण हे शॅम्पेन हे व्हाईट कलरची आहे म्हणून आणि बाकीचे जे आहेत ते रेडिश कलरचे. तर बुरगुंडी म्हणून रोन व्हॅलीमध्ये, ही पण फ्रान्समध्येच आहे किंवा इटलीमध्ये शियांती, मार्शला अशा ह्या वाईनचे प्रकार आहेत आणि हे सगळे नाव तुम्हाला माहीत असणं अपेक्षित आहे. तसं पाहिलं तर हे पी पासून पी आहे, एस पासून एस आहे. शॅम्पेन हे नाव म्हणजे तिथल्या आता डिस्ट्रिक्टचंच नाव आहे बघा लक्षात राहिलं. हे शियांती, मार्शाला इटलीमधले नाव. तर त्याच्यामध्ये लक्षात ठेवता येईल. कारण याच्यावरती जोड्या-जुळवामध्ये क्वेशन यू-पी-एस-सीला अगोदर विचारलेले आहेत. तर वाईन मेकिंगमध्ये मग असे रेडिश कलरचे जे शियांती किंवा चियांती अशा नावाचे इटालियन वाईन हे अशा प्रकारचं आहे. किंवा हे पोर्ट वाईन जे आहे ते पोर्ट पोर्चुगलचे आहे. शॅम्पेन जे आपण म्हणतो जसं म्हणलं की ह्याला स्पार्कलिंग व्हाईट पण म्हणतात आणि इट कम्स फ्रॉम द शॅम्पेन डिस्ट्रिक्ट ऑफ फ्रान्स. अशा प्रकारे मग ऑरेंजेस जर विचार केला तर ऑरेंजेस इन व्हेरियस मेडिटेरियन क्लायमेट्स आर डिस्टिंक्टिव्ह इन देअर साइज, शेप अँड टेस्ट. त्यांचा साईज वेगवेगळा आहे, शेप वेगवेगळा आहे ऑलमोस्ट किंवा मग टेस्ट आणि साईजमध्ये तरी फरक पडतो. मेनली टेस्ट ह्याच्यामधला. आणि मग कॅलिफोर्नियामधून येणारे जे काही संत्री आहेत त्याला सन किस्ट म्हणतात. इस्रायलमधून येणारे आहेत तर जाफा म्हणतात. वर्ल्ड वाईड प्रसिद्ध आहेत हे. एकदम स्वीट ऑरेंजेस. स्पेनमधून आलेले असतील तर त्याला सेव्हेली म्हणतात. तर अशा प्रकारचे हे ऑरेंजेस जे आहेत ते प्रसिद्ध आहेत. आता हे जाफा असं वरती लिहिलेलंच आहे. कारण हे कुठून आलेले आहेत, काय क्वालिटीचे आहेत कळावे म्हणून. ह्याची थिक जे फ्रूटच्या बघा हे स्किन जे असते ते थिक असते. कॉन्झर्व्ह करण्यासाठी मधलं ज्यूस. जर स्किन जर थिन असती, तर कदाचित थोडं जरी प्रिझर्व्ह नाही केलं, ऊन वगैरे असेल, तर ते ज्यूस मधलं ट्रान्सपिरेशन होऊन जाईल ना पाण्यात. ते होऊ नये म्हणून ते अडॉप्ट केलेलं आहे. स्किन एकदम थिक असते. आणि हे सनकिस्ट कॅलिफोर्नियाचे ऑरेंजेस हे सगळे हे प्रसिद्ध ऑरेंजेस आहेत मग. ऑलिव्ह जर बघितलं तर ऑलिव्ह ट्री इज द मोस्ट टिपिकल ऑफ मेडिटेरियन. जसं बांबू हे सव्हाना आय मीन मान्सूनचं एक टिपिकल एक्झाम्पल होतं. बांबू म्हटल्यानंतर मान्सून. तसं ऑलिव्ह म्हटल्यानंतर हे मेडिटेरियन. एवढं ते लक्षात राहायला पाहिजे. हे ऑलिव्हचे कलर पण वेगवेगळे आहेत असे. मेडिटेरियन लँड अकाउंट फॉर 70% ऑफ द वर्ल्ड एक्सपोर्ट ऑफ सिट्रस फ्रुट्स. वर्ल्डचं जर एक्सपोर्ट सगळं कॅल्क्युलेट केलं तर मेडिटेरियन एरियामधून येणारे जे सिट्रस फ्रुट्स आहेत तेच 70% असतात जगामधले. तर म्हणजे मोठं कॉन्ट्रीब्युशन हे दिसतंय त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जर सिटीज कोणकोणत्या आहेत हे जर आपण पाहिलं तर रोम जी की इटलीमधली सिटी आहे ते कॅपिटलच आहे त्यांची. तर ती सिटी आहे. सॅन फ्रान्सिस्को हे कॅलिफोर्नियामध्ये यू-एस-एच्या कॅलिफोर्नियामध्ये ती सिटीला म्हणजे मेडिटेरियन टाइप आहे. म्हणजे तिथे विंटरमध्ये रेनफॉल होणार किंवा कॅलिफोर्नियाची कॅपिटल सॅक्रामेंटो किंवा तिथे लॉस एंजेलिस पण बघितलंय. सॅन दियागो ही चिलीची कॅपिटल आहे. तर तिथं विंटरमध्ये रेनफॉल किंवा पर्थ म्हणजे हे ह्या ठिकाणी ऑस्ट्रेलियामध्ये किंवा मॅड्रिड आणि लिस्बन हे स्पेन आणि पोर्चुगलच्या कॅपिटल्स जे आहेत त्या इथे आहेत. केप टाउन म्हणून हे शहर आहे इथे. तर खूप मस्त शहर आहे ते केप टाउन पण. तिथं साईडलाच म्हणजे खाली शहर वसलेलं आहे आणि बाजूनी डोंगर रांग आहे आणि त्यातही एक डोंगर फ्लॅट आहे वरती, टेबल लँड असल्यासारखा. तर त्याच्या कधी आपण बघू पुढे वगैरे कुठे फोटोज मिळाले तरी. पण ते असं बेस्ट एक शहर आहे केप टाउन. तर त्याला काय फक्त विंटरमध्ये रेनफॉल होतो. तिथं वॉटर स्केरसिटीचं पण आपण बोललेलो आहे. त्यानंतर अडलेड आणि अडलेड तर हे याच्यामध्ये ऑस्ट्रेलियामध्ये आहे. अंकारा हे टर्कीची कॅपिटल आहे आपल्या एशियामधले. तर हे साधारण ह्या ठिकाणी येते आणि
मार्सेली फ्रान्समध्ये, म्हणजे इथे मिस्ट्रल जिथे येतात त्या ठिकाणीच आहे मार्सेली, फ्रान्समध्ये कोस्टला आहे. खूप सुंदर शहर आहे ते पण. एकदमच सुंदर शहर आहे ते मार्सेली. तर हे सगळे शहर जे आहेत, तर ते मेडिटेरियन टाइप क्लायमेट आहे. पर्थ, रोमचे मी जस्ट 1-2 टाकलेत. पण तुम्ही हे शहर इनफॅक्ट सर्च करून त्याचे फोटोज पण बघू शकता तुमच्या मोबाईलवरती वगैरे, कारण त्याच्याने अजून एक्झॅक्टली आयडिया येईल. शहर पण त्या निमित्ताने माहिती होऊन जाते. अर्गोग्राफ्स जर बघितला, अर्गोग्राफ्समध्ये आपण टेम्परेचर आणि रेनफॉल बघत असतो. तर तुम्हाला लक्षात येईल की विंटरमध्ये रेनफॉल असणार आहे समर पेक्षा. तर आता हा इथं जास्त आहे जून, जुलैमध्ये, म्हणजेच समरमध्ये जास्त आहे असं वाटू शकतं. पण तसं नाही. पहिल्यांदा तर ते समर आहे की विंटर आहे हे याच्यावरून बघायचं. जिथं टेम्परेचर जास्त आहे ज्या महिन्यांमध्ये, ते महिने म्हणजे समरचे. म्हणजे जून, जुलै हे मध्ये टेम्परेचर जास्त दिसतं इथे. म्हणजे हा नॉर्थ हेमिस्फिअर मधला प्लेस आहे. आणि हा उलटा मग साउथ हेमिस्फिअर मधला असणार, कारण जून, जुलैमध्ये कमी टेम्परेचर, जानेवारी, फेब्रुवारी, डिसेंबरमध्ये जास्त टेम्परेचर. हे साउथ हेमिस्फिअरमध्येच असतं. तर हे साउथ आफ्रिकेचं प्लेस आहे. म्हणजेच हे केप टाउन आहे. आणि तेव्हा कमी टेम्परेचर असताना रेनफॉल जास्त आहे इथे. किंवा हे कमी टेम्परेचर असताना रेनफॉल जास्त आहे. आणि हे रोम आहे इटलीमध्ये. तर त्याच्यावरून पण आपल्याला सहजच ओळखता येऊ शकतं. आणि अंदाजे याचं जर बेरीज वगैरे केला तर 33 इंच आहे. 33 इंटू 2.5 एवढे सेंटीमीटर असतात. तर ते अराउंड 80 प्लस मायनस थोडे सेंटीमीटर येणार आहे. ते 25 आहे इंचेस, म्हणजे 25 गुणिले 2.5 एवढे. तर तुम्हाला साधारण लक्षात येईल की 80च्या आसपास रेनफॉल आहे किंवा 50 ते 100च्या दरम्यान तो व्हॅरी पण होऊ शकतो. तसं तर एक 5-10 मिनिटाचा खरा एक व्हिडिओ आहे हा. मी तर तसं तुम्ही घरीच पाहावं अशी अपेक्षा आहे. पण तुम्ही जर दुसरे व्हिडिओज पाहत बसलात तर त्यात वेळ पण जाऊ शकतो. आणि ते एका ठिकाणी सगळंच ह्याच व्हिडिओमध्ये मिळावं ह्या अपेक्षेने मी आत्ता तुम्हाला हा प्ले करतो. पण मला कळवा तुम्ही मला कमेंट्समध्ये वगैरे, की व्हिडिओ इथं प्ले करणं योग्य आहे, की तुम्ही तुमचं पाहता हे पण. आणि दुसरं एक लक्षात ठेवा, व्हिडिओमध्ये काय बोललं जातंय, हे काही खूप त्याच्याकडे लक्ष ठेवायची गरज नाही. कारण ते मी ऑलरेडी टीच केलेलं आहे तसं महत्त्वाच्या गोष्टी परीक्षेच्या दृष्टीने. ते जे काही सांगितलं जाणार आहे त्यापेक्षा ते लँडस्केप कसं दिसतंय किंवा काय, हे जर तुम्ही माहीत करून घेतलात तर ते जास्त बेटर राहील. तर मी आत्ता तर व्हिडिओ प्ले करतो आणि नंतरचे व्हिडिओ मे बी आपण स्किप. व्हिडिओ तुम्ही घरी अशा प्रकारचे जे आहेत ते तुम्ही स्वतः पहा पण. त्याच्याने जास्त चांगली आयडिया येईल. The world's most famous sea. Endless coastlines and beaches. Histories and culture as rich as any on Earth. Blessed with one of our planet's finest climates, it's the only one with a dry summer and wet winter. But you'd be mistaken in thinking that this sea was the only place where such a climate existed. Copied across 4 other continents, this much desired climate is home to a very famous state,
and 3 very different countries far into the southern hemisphere. But in all places, this climate just has one name: the ancient home of the summer sun, the Mediterranean. As we continue our journey in this series from equator to poles, it's now time to consider the second of the 3 climates occupying the temperate areas of the mid-latitudes, the Mediterranean climate. This climate zone has a similar temperature range to the humid subtropical that we covered in our last episode, between 20 and 35 degrees in summer and 5 to 20 degrees in winter. But the most immediate and striking aspect of this climate is in its rainfall pattern. Most world climates have their rainfall peak in the hottest months of the year, while others have year-round rain. But only one reverses the most common pattern. Only the Mediterranean climate has a dry summer and wet winter. To explain this unusual pattern, we have to consider both our earlier episodes on the tropical monsoons as well as the hot deserts. You might want to view those earlier episodes to really get what's about to follow. Due to the 23-degree tilt of the Earth, the convergence of trade winds in the tropics, called the doldrums, shifts north and south throughout the year. The band that lies on the poleward side of this band is usually dry due to extensive high pressures brought on by the downward component of the Hadley cell of tropical air movement. In summer, this band of high pressure is pushed further out toward the poles, away from the hot deserts and into the temperate zone, causing a long drought in this season. In winter, the doldrums are either back at the equator or in the other hemisphere, so the high pressure area also follows it back that way. This allows more unstable air to return in the form of oceanic westerly winds, which, when blown onto westward facing coasts, bring rain. This explains why the Mediterranean climate zones lie on the western fringes of each continent. The presence of the Mediterranean Sea at just the right latitude allows these westerlies to gather continual moisture as they travel east, extending the winter rain all the way to the coasts of Lebanon and Israel at the far end of the sea. The consistency of this climate type is well illustrated by comparing city graphs from the west to the east of the Mediterranean. We'll talk more about the westerlies in the next episode on the oceanic climate, since they are the dominant component of weather in those regions, lying immediately poleward to the Mediterranean areas. Because the Mediterranean summer is uniquely drought-filled compared to all other climates except deserts, this peak season of heat is accompanied by low humidity, what Californians love to call a dry heat. As perspiration is more efficient in dry air, this heat is a good deal more comfortable than, say, the humid summers of Georgia or Florida at the same latitude. There are 2 subdivisions of the Mediterranean climate within the Köppen classification system, both of which share the dry summers and wet winters just described, and differing only by temperature range. The first and most common form is CSA, which experiences a hot summer of at least 22 degrees averaged across the night-day cycle. This is known as the hot summer Mediterranean. Where the average summer temperature is below 22 degrees, this is known as the warm summer Mediterranean and has the Köppen code CSB. So where in the world do we find the Mediterranean climate? Well, the short answer is on every inhabited continent except Asia, which lacks the necessary west coast. We begin in Europe and the sea from which this climate gains its name. To the west of the Mediterranean, out in the Atlantic, the Azores experience warm, dry summers and wet winters. Moving east onto the Iberian Peninsula, we find the cooler CSB variant of warm summers and very wet winters in the north of Portugal and northwestern Spain. Further south, we move into the hot summer CSA variant that Portugal's capital of Lisbon experiences, along with most of Spain and its capital Madrid. In the extensive interior of this peninsula, however, some areas are so dry that they are classed as cool semi-desert. We'll pick these up in a future episode.
The wet winters that define the Mediterranean type extend deep into Morocco on the North African coast. And as we move east into the western Mediterranean basin, the entire Algerian coast and northern Tunisia also fall within this climate. All the islands in this area have this climate: the Balearics, Corsica, Sardinia, Sicily, and Malta. The north coast includes the luxurious Côte d'Azur of France, and this coast extends east into Italy, the heart of the Mediterranean, where the dry summer, wet winter pattern extends inland across all western and southern provinces, including the nation's capital, the Eternal City, Rome. Continuing east across the Adriatic Sea, much of the coast of Croatia and all of Albania are within this climate zone, along with all of Greece, including its legendary capital of Athens, and all of the Greek islands. Now firmly into the eastern Mediterranean basin, we reach the long coastline of Turkey, where the wet winters and dry summers extend well inland, encompassing that country's largest city, the ancient metropolis of Istanbul. Finally, at the eastern end of the Mediterranean, the coast turns south into Syria, Lebanon, and Israel, including the cities of Damascus, Beirut, and Jerusalem. In North America, the entire west coast of the United States comes under the influence of this climate. From the coasts of Washington and Oregon in the north, with their very wet winters, this is the largest area on Earth where we experience the warm summer CSB variant of this climate. As we head south into California, the winters become shorter and drier, the summers longer and hotter, and we have the classic CSA Köppen variant. An exception is San Francisco, which stays much cooler than the surrounding area due to the proximity of cold ocean currents, which often shroud the city in fog. As we reach Southern California and the massive conurbation of Greater Los Angeles, fog and coastal cloud is still present but less common, and summers hotter, especially as one moves further inland away from the cool ocean. The last stops for this climate zone are the cities of San Diego and Tijuana, lying on each side of the US-Mexico border, before the climate gives way to the hot desert of Baja. Moving now into the southern hemisphere and South America, we encounter this climate in the cooler CSB form, worlds away from its namesake, along the mid-coast of that longest of countries, Chile. It's in this zone where most of that country's population lies, including the main port of Valparaiso and the capital Santiago. In Africa, south of the Namib Desert, we find the extreme southwest of South Africa, caught by the wet winter westerlies of the Mediterranean climate, most notably around the city of Cape Town, famous for its dramatic backdrop of Table Mountain. The last continent to experience this climate zone is Australia, where it brushes two parts of the south and west-facing coasts, firstly around Perth, the most isolated city in the world in the far west, and again around the mid-southern city of Adelaide. Despite its dispersal across so many continents of the globe, the Mediterranean climate is proven as a particular and consistent type by comparing temperature and rainfall graphs across each of these areas. So what kind of landscapes and vegetation do we find in the Mediterranean climate? Throughout the world, plants have adapted to survive the drought of summer, which, occurring at the hottest time of the year, places a particular challenge due to the very high evapotranspiration rates. The CSA hot summer areas all have a similar and distinctive look, something like the semi-arid desert, where shrubs form the dominant plant life, separated by patches of hardy grasses, bare earth, or rock. A distinctive hallmark of Mediterranean plants is the grayish-green appearance, a product of the hard, waxy layer of leaves designed to hold in moisture during the hot summer drought. In the cooler and wetter CSB areas, shrubland gives way to forest, and it is in such areas within California that we find the tallest trees in the world, the sequoias and redwoods. In Australia, the eucalyptus tree has adapted particularly well to summer droughts and is found throughout that continent. So successful is this family of trees in this climate that it has been exported to other Mediterranean climate zones where it has thrived. In terms of agriculture, the Mediterranean areas have two world-famous crops, grapes and olives. The drinking of wine from the fermented juice of grapes has gone on in the Mediterranean and Near East since ancient times, and in the last 2 centuries has been exported to all other Mediterranean climate areas, as wine drinkers will know from seeing bottles originating from California, Chile, South Africa, and Australia.
The pressing of olives to produce olive oil has also gone on since ancient times, and to this day the oil is valued across the world for its health properties as well as its distinctive flavor. Many other crops are grown in these regions, of course, particularly wheat and citrus fruits, but these are more common in other climates than grapes and olives. The Mediterranean climate type is an example where climate has directly had an impact on humanity outside the world of agriculture. In one case, the Mediterranean itself is the world's most popular tourist area, seeing 1/3 billion visitors per year. With its endless coastlines and historical and cultural attractions, tourists come here in the summer knowing that they can enjoy guaranteed sunshine and warm weather. A second example is less obvious, and that is the world movie capital of Hollywood, California. In the early days of movie production, when film needed bright light, production companies located to Los Angeles, where for most of the year they could be guaranteed bright sunshine and no rain that would otherwise interrupt the shooting of movies. So there you have it, the Mediterranean climate zone, unique in so many ways. And if I may say, my personal favorite, having spent over a decade living in such zones, both in Australia and California. If you enjoyed the video, please share with your friends and subscribe to the तर मित्रांनो, मला असं वाटतं की तुम्ही हे व्हिडिओ पाहिल्याने अजून जास्त चांगली क्लॅरिटी आली असेल. त्याच्यामध्ये 10 मिनिट आपले एक्स्ट्रा जरी हे झालं असलं तरी एकदमच बेस्ट त्यामुळे कळेल असं. मी जसं सुरुवातीला म्हणालो की थोडं मला पाठदुखीच्या त्रासामुळे कंटिन्युअसली 2 तासाचे व्हिडिओचं पॉसिबिलिटी नाही, म्हणून हे इथून पुढचे व्हिडिओ साधारण 1-1 तासाचे बनवतो. आत्ता आपण ब्रेक घेऊया आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे, तो जे गवताळ प्रदेश आहेत, टेम्परेट ग्रासलँड त्याविषयी मग त्याच्यामध्ये डिस्कस करूया. तर सो मच. थँक यू.